नमस्कार, जयाच्या रसोईमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत। आज मी तुम्हाला दाखवते अगदी छान आणि चविष्ट अशी शेव टॅमॅटो भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य, मी टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले दोन ते तीन घेतली, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला जसा रसा लागेल तसं घ्या तुम्ही। तीन कांदे चिरलेले आहेत, कोथिंबीर, भावनगरी शेव, दही, एक टॅमॅटोचे दोन भाग केलेले आहेत, जिरा पावडर, अद्रक पेस्ट, जिरा, मोहरी, जिरा बारीक केलेला आहे हा पावडर, हळद, मीठ, लसूण किसून घेतलेले, हे 5 ते 6 पाकळ्या घेतलेले आहेत, आणि मसाला। आता गॅस पेटून मी कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये मी 3 पळी तेलाचा टाकते। रस्सा असा तरीवाला व्हायला पाहिजे, त्यासाठी थोडं तेल जास्त वापरायचं आहे। 1/2 चमचा तूप, 1/2 चमचा तेल तापलेलं आहे तेल आणि तूप मिक्स केलेलं आहे मी। त्याच्यामध्ये आता मोहरी टाकून घेते, मोहरी तळतळलेली आहे, त्यामध्ये जिरं टाकून घेते मी, कांदा, कांदा छान असा फ्राय होऊन द्यायचा आहे आपल्याला। त्यामध्ये आता मी अद्रक टाकून घेते आणि लसूण, कांदा लाल होईपर्यंत इकडे मसाले आपण सगळे एकत्र करून घ्यायचे आहेत। मसाला पावडर आहे ते मी 1/2 चमचा घेतलेला आहे, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, कारण मला थोडं तिखटच लागतं, त्यासाठी मी मसाला जास्त घेतलेला आहे। आता यामध्ये मी पाणी टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला तेलामध्ये जळणार नाही आहे। तुम्ही बघू शकता हा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे। आता जो मसाला मी एकत्र करून थोडं पाणी टाकून घेतलं, ते आपण टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये। आता यामध्ये जे बारीक चिरून ठेवलेलं टॅमॅटो होतं ते मी टाकून घेते। व्यवस्थित एकजीव होऊन द्यायचे हे टॅमॅटो। आता हे एकजीव होण्यासाठी मी 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून घेते आणि गॅस कमी करते। 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेते। आता यामध्ये मी 1/2 वाटी दही घेतलेले आहे, हे मी दही टाकून घेते याच्यामध्ये। कोथिंबीर, अर्धा चमचा गरम मसाला, गॅस थोडा वाढवते मी। आणि याच वाटीने मी 1/2 वाटी पाणी टाकून घेते।
अगदी छान आणि असा चटपटीत असा हा टोमॅटोचा रस्सा होणार आहे। आता या रश्याला छान अशी उकळी येऊन देते। आता रश्याला छान अशी उकळी आलेली आहे। आता मी शेव टाकून घेणार आहे त्यामध्ये। आणि हे टोमॅटो फक्त मी आता 2 मिनटं व्यवस्थित असा मंद आचेवरती रस्सा हा करून देणार आहे। आता आपला हा तयार झालेला आहे टोमॅटोचा रस्सा। आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेते। तुम्ही बघू शकता किती छान अशी टोमॅटो शेव रस्सा भाजी झालेली आहे, अगदी ढाबा स्टाईल। आता मी गॅस बंद करते। आता आपली ही टोमॅटो शेव रस्सा भाजी तयार झालेली आहे, अगदी झणझणीत चमचमीत अशी, खायलासुद्धा खूप छान लागेल। तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। धन्यवाद।